1630 मधील ते दिवस होते। सह्याद्रीच्या पर्वतरांगेत असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरती शाहूराजे आणि राजमाता जिजाऊ यांना पुत्ररत्न प्राप्त झाले। त्यावेळी कुणालाही वाटले नसेल की हे बाळ भविष्यामध्ये जाणता राजा म्हणून ख्याती मिळवेल। त्या काळी परकीय सत्तांनी चालवलेली लयलूट माँसाहेब जिजाऊंना पाहवत नव्हती। माँसाहेब जिजाऊंनी शिवबांना या सर्व प्रकाराविरुद्ध पराक्रम गाजवण्यासाठी तयार करण्याचे काम चालू केले। त्यांनी त्यांना शस्त्र आणि शास्त्र या दोन्ही गोष्टी शिकवल्या। त्याचंच फळ म्हणजे शिवबांनी रायरेश्वराला साक्षी मानून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्वराज्याचे एक एक मावळे एकत्र करून आपली फौज उभा केली, एक एक किल्ले जिंकण्यास सुरुवात केली। परकीय सत्तांशी लढा देत सर्व काही सुरळीत करण्यामध्ये बराच काळ गेला, बरीच वर्षे गेली आणि आजच्या महाराष्ट्रभर त्या काळचा स्वराज्याचा विस्तार झालेला होता। त्या काळी जनता सुखी झालेली होती। छत्रपती शिवरायांना कधीही सत्तेची लालसा नव्हती। त्यांनी राजमाता जिजाऊ यांची आज्ञा आणि त्यावेळच्या परिस्थितीची गंभीरता ओळखून उचललेलं पाऊल म्हणजे स्वराज्याच्या बांधणीचा पाया होय। आता या ठिकाणी एक प्रश्न पडतो, जर शिवरायांना सत्तेची लालसा नव्हती तर शिवरायांनी राज्याभिषेक का केला? तर सर्वप्रथम आज जाणून घेऊयात राज्याभिषेक म्हणजे काय आणि राज्याभिषेक का करतात। राज्याभिषेक म्हणजे व्यक्तीला राजपदाचे अधिकार प्राप्त करून देणारा धार्मिक आणि एक सामाजिक विधी। अभिषेक या संस्कृत शब्दाचा अर्थ म्हणजे वर्षाव करणे। राजाला राज्याभिषेकापूर्वी आणलेल्या पवित्र नद्यांच्या जलाने अभ्यंग स्नान करवले जाते। हा एक अतिशय असा महत्त्वाचा विधी मानला जातो। छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक प्रत्यक्षात 30 मे रोजी सुरू झाला आणि 6 जून रोजी तो पूर्ण झाला। या काळामध्ये हिंदू वैदिक पद्धतीप्रमाणे बरेचसे विधी पार पाडण्यात आले। त्यामध्ये हैदेंद्र महाभिषेकाचा महत्त्वाचा विधी पार पाडण्यात आला। हिंदू संस्कृतीमध्ये राज्याभिषेकाची प्रथा पूर्वापार काळापासून चालत आलेली आहे। यादव राजांच्या नंतरच्या काळात ही प्रथा काहीशी बंद पडली होती। त्याला एकतर राज्यकर्ते किंवा राजकीय आणि सामाजिक परिस्थिती जबाबदार असावी। राज्याभिषेकाच्या प्रथेची सुरुवात भारतात वेद काळापासून सुरू झाली असे ऋग्वेदातील ऋचांवरून दिसून येते। ऐतरेय ब्राह्मणांच्या मते देवांनी विजय होण्यासाठी इंद्राची राजा म्हणून निवड केली आणि त्याला राज्याभिषेक केला। यालाच ऐदेंद्रिय महाभिषेक म्हणतात। त्यानंतरच्या काळात या महाभिषेकाला अनुसरूनच क्षत्रियांच्या राज्याभिषेकाचा विधी निश्चित करण्यात आला। पूर्वीच्या काळी अराजकाची अवस्था असताना प्रजेच्या रक्षणासाठी ज्या व्यक्तीने सर्वस्व अर्पण करून लढा दिलेला असतो त्या व्यक्तीच्या ठिकाणी हे ईश्वरी सामर्थ्य राज्याभिषेकानंतर निर्माण होते। राज्याभिषेकापूर्वी ती व्यक्ती इतरांसारखी सर्वसामान्य व्यक्ती असते। प्रजा अशा सर्वसामान्य व्यक्तीच्या आज्ञेचे पालन करीलच याची शक्यता नसते। म्हणून राजा सर्वसामान्यहून वेगळा व श्रेष्ठ असल्याचे सिद्ध करण्यासाठी आणि त्याच्या अधिकाराला पवित्र व मान्यता मिळवून देण्यासाठी राज्याभिषेकाचा विधी अपरिहार्य मानला जातो। अभिषेकाच्या विधीसाठी विविध प्रकारची फळे, धान्ये, दुग्धपदार्थ, पवित्र नद्या किंवा सागराचे जल याची आवश्यकता असे। राज्याभिषेकाच्या वेळी राजाला प्रजेविषयीच्या कर्तव्याची जाणीव करून दिली जात असे। त्याला इंद्रासारखे वैभव प्राप्त व्हावे अशा शुभेच्छाही दिल्या जात असे। अभिषेकानंतर तो रेशमी वस्त्रे परिधान करून मस्तकावर मुकुट धारण करून सामान्य आसनावरून उतरून तो राजसिंहासनाच्या गादीवरती आरोहण करीत असे आणि त्यावेळी राजाला दंडशक्ती प्रदान केली जात असे। राजाच्या राज्याभिषेकानंतर महाराणी, युवराज, सेनापती आणि प्रधानमंडळी यांना अधिकार ग्रहणासाठीचे विशिष्ट प्रकारचे अभिषेक केले जात असत। अग्निपुराणात, विष्णू धर्मोत्तर पुराणात आणि राजधर्म कौस्तुप इतर ग्रंथामध्ये राज्याभिषेकाविषयीचे तपशीलवार वर्णन केलेले आहे। रामायणात श्रीरामाच्या आणि महाभारतात युधिष्ठिराच्या राज्याभिषेकाचे वर्णन विस्ताराने केलेले आहे। राज्याभिषेकाच्या सर्व बाबींची पूर्तता करून छत्रपती शिवरायांचा अभिषेक करण्यात आलेला होता। त्यानंतरही बरेच राज्याभिषेक झाले पण शिवरायांचा राज्याभिषेक इतर राज्याभिषेकांपेक्षा जास्त प्रसिद्ध पावला। छत्रपती शिवरायांसारखा राजा जनतेला मिळणं म्हणजे जनतेचं अहम भाग्यच होय। प्रेमळ, मायाळू, कनवाळू,
महापराक्रमी अशा या आपल्या राजाचा राज्याभिषेक सोहळा आपल्या डोळ्यांनी पाहायला कोणाला आवडणार नाही। छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रातलेच नव्हे तर भारतातले उत्कृष्ट योद्धे होते। दयाळू शासक म्हणून ओळखले जात असत। ते शत्रूच्याही प्रजेसोबत कधीही चुकीचा व्यवहार करत नसत। या सर्व गुणांच्यामुळे जनतेला त्यांच्याविषयी एक असीम आदर होता। म्हणूनही शिवरायांनी राज्याभिषेक केला असावा असे म्हणता येईल। राज्याभिषेकानंतर काही दिवसातच शिवरायांनी दक्षिण दिग्विजयाची मोहीम फत्ते करून पुन्हा एकदा पराक्रम गाजवला। याला पराक्रमाच्या यज्ञाला दिलेली आहुतीही म्हटले तर काही वागवा ठरणार नाही। शिवरायांनी एवढा मोठं साम्राज्य उभारलं पण कधीही कोठेही स्वतःचं नाव लिहून ठेवलं नाही, कारण ते साम्राज्य ही जनतेसाठी उभं केलेलं होतं। अशा या राजाच्या चरणस्पर्श झालेल्या मातीत माझा जन्म झाला याचा मला सार्थ अभिमान वाटतो। मित्रांनो, गौरवशाली इतिहास चॅनलतर्फे आपणा सर्वांना शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा। आजचा हा आपला राज्याभिषेक विशेष व्हिडिओ आपणास कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा। आणि आज आपण जर पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट देत असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा। आणि हो, ही माहिती इतरांनाही कळू द्यात, त्याच्यासाठी व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका। धन्यवाद। जय शिवराय।